आयुष्यामध्ये प्रत्येकजण भेटतील हे चांगलेच असे नाही, असा आपल्याला नेहमी प्रश्न पडतो. पण मी असं का बोलतो हे तुम्हाला कथा ऐकल्यानंतर समजेल. पण त्या अगोदर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवरही सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. साधारण रात्रीचे 10:30 तरी वाजलेच असतील. भला मोठा अंधार, त्यात त्या जंगलातल्या आजूबाजूचे झाड आणि पावसाळी वातावरण. यामध्येच एक चारचाकी त्या सगळ्यांना चिरत पुढे जात होती. त्या चारचाकीमध्ये एक जोडपे बसलेले होते, नवरा बायको, आणि त्यांचा असतो 3 ते 2 वर्षाचा मुलगा. साधारण गाडी अशीच मंद वेगाने चालू होती आणि तेव्हाच तो गाडीचा चालक बोलला, काय ग, एवढं सगळं वातावरण पाहून तू घाबरलीस का काय? आणि तेव्हा त्याचीच बायको बोलली, भीती आणि मला, तुला माहिती आहे ना, मला भीती वगैरे काही वाटत नाही. आणि तिथे एक हास्य पसरले. बघता बघता ते त्यांच्या घरी पोहोचू लागले. साधारण तो रस्ता संपणारच होता, पण त्याच क्षणी त्या रस्त्यावरनं किमान एक 70 ते 75 वर्षाचा म्हातारा हा रस्ता ओलांडू लागला. आणि त्याच वेळेला त्या चालकानी म्हणजेच तेजसनी जोरात ब्रेक दाबला. आणि त्यावेळेला त्याची पत्नी बोलू लागली, अहो काय हे, अशी गाडी कोण थांबवतं का? आणि तेजस बोलू लागला, गाडी थांबवली नसते तर कदाचित तो आजोबा आत्ताच उडला असता. त्याच क्षणी तेजस खाली उतरला आणि बोलू लागला, अहो आजोबा काय, तुम्हाला कुठे जायचंय? त्या आजोबांनी त्या तेजसकडे बघितले आणि एक छोटेसे हास्य दिले. त्यांनी आपली नजर ही पुढे टाकली आणि बोट दाखवले. त्यातच तेजस बोलला, अच्छा तुम्हाला तिथेच जायचंय का जिथे आम्हाला जायचंय? चला सोडतो तुम्हाला. एवढं बोलताच तो आजोबाला मागे बसवू लागला. पण ही गोष्ट का माहीत का त्याच्या पत्नीला आवडली नाही आणि ते तसेच जाऊ लागले. तेजस हा प्रश्न करतच होता, आजोबा तुम्ही काय करता? पण ते आजोबा एक मात्र बाहेरच बघत होते. जणू याचा त्यांच्यावर कसलाच परिणाम होत नव्हता. तेजसने आपल्या पत्नीकडे पाहिले आणि त्याच्या पत्नीने तेजसकडे पाहिले. दोघांची नजरानजर झाली आणि तो पुन्हा एकदा गाडी चालवू लागला. बघता बघता ते जंगल संपू लागले. पण आता जणू ते आजोबा त्यांनी तेजसला इशारा केला आणि त्यांनी गाडी थांबवायला सांगितली. त्याच क्षणी गाडी थांबवली आणि तेजसने विचारले, आजोबा इथे तर कोणतंही घर नाहीये, मग तुम्हाला जायचं तरी कुठे? एवढं सगळं बोलण्याच्या आतच त्या आजोबांनी ती गाडी कधी सोडली या दोघांना देखील कळाले नाही. आणि तशीच त्याची पत्नी बोलू लागली, बोलली होती ना, असल्या कोणत्याही लोकांना नको घेत जाऊ, कशाला घेतो तू? आणि एवढं बोलताच ते तिथून निघून गेले आणि ते त्यांच्या घरी देखील आले. साधारण ते त्या दिवशी झोपी गेले. पण हळूहळू करून यांच्या घरात काही विचित्र प्रकार घडू लागले. अशीच एक रात्र होती. कुंजिका घरी एकटीच होती. तिने आपल्या त्या बाळाला झोपवले आणि ती टीव्ही बघण्यात मंद होती. आणि त्याच क्षणी कोणीतरी त्यांच्या घरचे ती डोरबेल वाजवली. कुंजिका ही त्याच क्षणी गेली आणि दरवाजा उघडले तर तिथे कोणी नव्हते. पण असे का झाले हे तिलाही ठाऊक नाही. तिने दरवाजा बंद केला आणि सहज ती पुन्हा जाऊ लागली तर त्यांना तिच्या त्या बाळाचा आवाज येऊ लागला, जणू तो कोणाशी तरी बोलत आहे किंवा हसत आहे. कुंजिका तशीच आत जाऊ लागली आणि तिने पाहिले की त्यांचं ते बाळ हे जागा तर होतं. तिच्या चेहऱ्यावर एक हास्य होतं, पण तिथे कोणीच नव्हतं. कुंजिकाने आजूबाजूला बघितले तर तिथे कोणीही नव्हते, म्हणून ती बाहेर जाऊ लागली. पण त्याच क्षणी एक आवाज आला ज्याच्या मनातून कुंजिकालाही धडकी भरली. तो आवाज त्याच बाळाचा होता. जणू तो कोणाकडे तरी हात दाखवत होता. शेवटी लहान बाळ ते, म्हणून कुंजिकाने त्याला झोपवले. तेजसही तेव्हा आला. झालेला प्रकार सगळा सांगितला आणि तेजस तिला बोलला,
बहुतेक तुला काहीतरी भास झाला असेल. आता हे भूतांच्या गोष्टी ऐकणं कमी कर. याचाच परिणाम तुला दिसतोय. कशीबशी त्यांनी समजूत काढली आणि ते झोपी गेले. आणि दिवसानुदिवस असले प्रकार वाढू लागले. पण हद्द तर तेव्हा झाली जेव्हा एका रात्री अगदी तेजस याच्या काही वेळपूर्वीच कुंजिका ही किचनमध्ये काहीतरी आपले काम करत होती. सहज तिची नजर तिकडच्याच एका बाजूच्या आरशामध्ये गेली आणि तिने पाहिले की तिच्या समोर मागे कोणीतरी उभा होता, जो तिला एकटक पाहत होता. पण तो अंधारामध्ये असल्यामुळे फक्त दिसत होते ते तिचे ते डोळे. ती त्याच क्षणी जोरात किंचाळली आणि आपल्या मुलाला घ्यायला आपल्या त्या रूममध्ये जाऊ लागली. त्यांची ती खोली घट्टपणे बंद झाली. ती खोली काही उघडत नव्हती. तिने ते दार हे जोरजोरात आपटले, पण कोणताच परिणाम त्याच्यावर होत नव्हता. ती त्याच क्षणी रडू लागली, कारण की त्यांचं ते बाळ हे आतमध्ये होते. कुंजिकाने तेजसला फोन लावला आणि सुदैवाने तो त्याच क्षणी तिकडे आला. कुंजिकाने बाहेरचे दार उघडले, तेजसला आतमध्ये घेतले आणि दाखवले, ते बघ तो दरवाजा बंद आहे. आणि त्याच क्षणी तेजसने पाहताच बोलला, हे काय चाललंय तुझं? तुला किती वेळ सांगितलं असली मस्ती नको करत जाऊ. कुंजिकाने पाहिले तर ते दार तसेच उघडे होते आणि आतमध्ये त्यांचा तो बाळ हा आरामात झोपला होता. कळत नकळत तिने तेजसचा फार ओरडा खाल्ला होता. पण दिवसानुदिवस कुंजिकाला असलेच भास होऊ लागले होते. आणि एका रात्री तर चक्क दोघी झोपी गेले असताना त्यांना कसला तरी आवाज येऊ लागला. कुंजिकाला जाग आली. तिने आजूबाजूचा सगळा परिसर पाहिला, पण घरात कोणीच नव्हते. सहजपणे ती आपल्याच मोबाईलच्या टॉर्चने आपल्या बाळाकडे पाहू लागली, तर तिने पाहिले की तिच्याच बाळाच्या अवतीभोवती किमान एक 80 वर्षाचा म्हातारा हा फिरत होता. आणि सगळ्यात भयभीत दृश्य म्हणजे हा तोच म्हातारा होता ज्यांना काही दिवसाआधी तेजस आणि यांनीच लिफ्ट दिली होती. कुंजिका त्या क्षणी जोरात किंचाळली. त्या क्षणी तेजसही उठला आणि झालेला सगळा प्रकार सांगितला. तेजस पुन्हा एकदा ओरडू लागला, पण कुंजिका बोलली, नाही, मी यावेळेला खरंच बोलते. तो आपल्या बाळाचा हा गाल हा जोरजोरात ओरडत होता. तेजस त्या क्षणी तिथे जाऊन पाहतो तर त्यालाही धक्का बसला, कारण की त्याने पाहिले की त्यांच्याच बाळाच्या गालावर जणू कोणीतरी आत्ताच चिमटे घेतले असा निशाण होता. यावेळेला मात्र त्याला विश्वास बसू लागला आणि हळूहळू करून तेजसलाही कसले ना कसले भास होऊ लागले. तेजस रोज हॉस्पिटलवरनं येऊन आपल्या घरी काही विचित्र प्रकार तर होत नाही ना हे पाहत होता. आणि हळूहळू करून यांना पटले की या घरात नक्कीच काहीतरी हे वेगळं आहे. एके रात्री दोघंही झोपी गेले असताना जे दृश्य यांनी पाहिले ते पाहताच यांच्या अंगावर काटा आला, कारण की यांनी पाहिले की यांचे बाळ हे आता पाळण्यातून जणू हळूहळू करून हवेत तरंगू लागले होते. हे कमी होतं की काय, आता त्यांना स्पष्ट दिसू लागले होते की त्या बाळाला कोणीतरी उचलले होते आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून तोच म्हातारा होता जो यांच्या गाडीमध्ये काही दिवसाआधी बसला होता. दोघंही किंचाळू लागले आणि आपल्या बाळाच्या मागे हे जाऊ लागले, पण क्षणभरातच मोठ्या वाऱ्याच्या वेगाने दोघंही लांब फेकू गेले. त्या क्षणी तो म्हातारा स्पष्ट दिसू लागला आणि एक क्रूर हास्य देत बोलला, मी याला सोडणार नाही, माझ्यावर घेऊन जाणार. त्या क्षणी त्याचं ते विक्राळ रूप हे दिसू लागले. चेहऱ्यावर भली मोठी सफेद दाढी येऊ लागली, त्याचे केस मोठे होऊ लागले, त्याच्या अंगातले कपडे हे फाटू लागले, दात बाहेर येऊ लागले आणि डोळे हे लाल भडक होऊ लागले. तो त्यांच्या बाळाकडे तसाच पाहत होता, जणू त्याच्या त्या मोठ्या दातांनी तो त्याचा गळा हा चावून हा खाणार होता. कुंजिका तर जोरात रडू लागली होती आणि तेजसही एका बाजूला फेकला गेला होता. पण त्याच क्षणी तो हसताच तेजसनी आपल्या खिशातून काहीतरी काढले आणि त्याच क्षणी त्या म्हाताऱ्या माणसाच्या
म्हणजेच त्या भूताच्या अंगारावर हे मारले. त्याच्या त्या शरीरावर त्या अंगारा पडताच तो जणू किंचाळू लागला. त्या क्षणी तेजसने आपल्या बाळाला घेतले आणि त्याच्या पत्नी कुंजिकाला देखील आणि तिथून घराच्या बाहेर निघू लागला. कसा बसा करून तो घराच्या बाहेर आला. पण एवढंच ते संपणार नव्हते. तो म्हातारा बाबा हा तसाच मागे येऊ लागला. तो किंचाळू लागला होता. सुदैवाने ह्यांनी तिकडचे दार बंद केले आणि तसंच ते खाली गेले. आजूबाजूच्या लोकांना बोलवले. त्या क्षणी त्या सगळ्यांनी मंदिरामध्ये धाव घेतली. तिकडच्या सगळ्या पुजाऱ्याला झालेला सगळा प्रकार सांगितला आणि त्या क्षणी त्यांनी मोठ्या मांत्रिकाला बोलवले. सर्वात आधी तर त्यांनी त्यांच्या त्या बाळाला हे सुरक्षा कवच बांधले आणि सांगितले की कोणत्याही परिस्थितीमध्ये याला तिकडे घेऊन जाऊ नका. आणि त्याच क्षणी त्या मांत्रिकाने त्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. घरी जाताच त्या घरामध्ये देखील कोणी नव्हते. मागोमाग तेजस देखील आला आणि तेजस काचीपोटी त्याची पत्नी देखील म्हणजेच कुंजिका. एवढं कमी होतं की काय, जणू तो म्हातारा यांचीच येण्याची वाट पाहत होता. हे येताच दोन्ही दार बंद झाले आणि पूर्ण घरामध्ये हसण्याचा आणि किंचाळण्याचा आवाज येऊ लागला आणि तो बोलू लागला, तुम्ही आता तेव्हाच जाल जेव्हा हा मुलगा आता माझ्या ताब्यात द्याल. हे पाहताच कुंजिका जोरजोरात बोलू लागली, आमचा मुलगा आहे तो, मी त्याला काही होऊन देणार नाही. आणि तेजस्वी बोलला, हो आम्ही त्याला काही होऊन देणार नाही. पण त्याच क्षणी तो मांत्रिक बोलला, हे बघ दुष्ट आत्मा, तू आजपर्यंत किती जणांना त्रास दिला आहे मला माहीत नाही, पण आता यांच्या आणि यांच्या मुलाचा पाठला सोड. पण कोणताच प्रतिसाद येत नव्हता. क्षणभरातच घरातले सगळे दिवे हे बंद आणि चालू होऊ लागले आणि बघता बघता त्याचे ते विक्राळ रूप हे पुन्हा एकदा दिसू लागले. ती भली मोठी दाढी, ते भले मोठे पांढरे शरीर आणि ते भले मोठे दात जे फक्त आणि फक्त तेजसकडेच पाहत होते. त्या मांत्रिकाने सांगितले की तुला फक्त एक संधी देतो, आता निघून जा इथून. पण त्याने त्याचे काही एक ऐकले नाही. तो त्या क्षणी त्याने एक झेप घेतली, ती सरळ तेजसच्या अंगावर. पण त्या क्षणी त्या मांत्रिकाने काही अंगारा काढला आणि त्या म्हाताऱ्या भूताच्या अंगावर टाकला. तो त्या क्षणी जोरजोरात किंचाळू लागला आणि तो पुन्हा एकदा रागाने यांच्यावर वार करण्यास निघाला. पण त्या मांत्रिकाने मोठमोठ्याने देवाचे नाव घेणे आणि वेगवेगळे मंत्र घेणे चालू केले आणि याच रागाच्या भरामध्ये तो भूत बोलू लागला, ए शांत बस बोलतो ना तुला. आणि तो मांत्रिक बोलला, तू लोकांचे जीव घे आणि मी शांत बसेन. आणि एवढ्यात त्या मांत्रिकाने जोरजोराने देवाचे नाव घेताच आपल्याजवळ असलेली ती छडी काढली आणि जोरजोरात त्या भूताला मारू लागला. त्या क्षणी त्याने एक बॉटल काढली आणि बोलला, हिच्या आतमध्ये ये. कोणताही आवाज न करता तो दृष्ट आत्मा ही त्या बॉटलच्या आतमध्ये आली. मांत्रिकाने क्षणाचाही विलंब न करता ती जाऊन एका समुद्रामध्ये फेकली आणि नंतर या दोघांकडे आला आणि सगळ्या इमारतीमधल्या लोकांना सांगितले की तुर्तास तरी हे दोघंही नवरा बायको आणि यांचा मुलगा वाचलेला आहे. पण जर इथेच थांबले तर कदाचित तो पुढे जाऊन पुन्हा एकदा येऊ शकतो. कुंजिका आणि तेजसला समजले की त्यांना पुढे काय करायचं होते. त्यांनी त्यांच्या त्या बाळाला धागा तसाच ठेवला आणि आपली ती खोली ही बदलली. ते त्या शहरापासून काही अंतरावर लांब गेले. आता ते चांगलं आयुष्य जगतात. पण त्यांची एक चूक किंवा एक लिफ्ट त्यांच्या आणि त्यांच्या बाळाच्या जीवावर आली असते. ही कथा तुम्हाला कशी वाटली मला इंस्टाग्रामवर सांगायला विसरू नका. आयडिया आहे तेजस स्टोरी. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.